नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला माझ्या गावचं किचन दाखवते. आज बघा मी फणसाची भाजी बनवली आहे. त्याचा ब्लॉग नाही बनवता आला, पण नक्की मी बनवेन ब्लॉग फणसाच्या भाजीचा. मसाला टाकून बनवले. आता आम्ही त्यासाठी काजूच्या गराची भाजी बनवणार आहे. हे काजू मी भिजत घातले होते 2 दिवसापूर्वी. पतेऱ्यामध्ये मिळालेले काजू आहे हे बघा, असे ते भिजत घातले होते. आता ते आम्ही उद्यासाठी भाजी बनवणार आहे. तर आम्ही आजच गर काढून ठेवणार आहे काजूचे. आता कसे काढायचे ते मी दाखवते. थोडे कडक असतात ना काजू हे. हाताला थोडं तेल लावायचं आणि जर नाहीच कापले तर वरून दगड मारायचा असं, कारण हे कडक असतात, उन्हामध्ये तापलेले आहेत ना, ते कडक असतात. हे बघा, असे मस्त गर निघतात काजूचे. आणि हे थोडा वेळ गरम पाण्यात ठेवायचे, म्हणजे याची सालं निघतात. हे बघा असे. आता याची भाजी बनवताना मी ब्लॉग बनवेन. आता भाजी बनवूया. उद्या बनवायची आहे भाजी. काल मी दाखवल्याप्रमाणे हे काजू हे बघा सोलून घेतले, तसे त्याचे सगळे गर काढले. आता ह्याची आपण भाजी बनवायची आहे. तर हे 1 किलो असतील हे काजू, एवढे सोलून घेतले हे बघा. आता ह्याची साल आपल्याला काढायची, वेगळी करायची. त्यासाठी मी इथे पाणी उकळत ठेवलंय. आता हे काजू आपण त्या पाण्यामध्ये टाकूयात. हे बघा असे. मग त्याची साल आपोआप वरती येणार. हे 3 ते 4 मिनिटं उकळून द्यायचे आपण पाण्यामध्ये. आणि मग थंड झाले की आपण सोलून घ्यायचे हे काजू, सालीपासून वेगळे करायचे. अराउंड 1 किलो असतील हे काजू. फक्त साल वगैरे निघून मग थोडेसे कमी होतील, कारण जास्त दिसत आहेत ना ते. आता हे काजू चांगले उकळून घेऊ आपण 3-4 मिनिटं. आता 4 मिनिटं झालेली आहे, 4 ते 5 मिनिटं. तर आता बघा, हे बघा, आता मी गॅस बंद करते. हे बघा आपोआप साल निघाले. हे बघा, गर सालीपासून वेगळा झालाय. तर आता आपण हे परातीत काढून सोलून घेऊयात काजू. जरा थंड होऊ दे, मग सोलून घेऊयात. आता हे पाणी आपण काढून घेतलं ह्याच्यामधलं. आता आपण एका परातीमध्ये हे ओतूयात आणि हे गर सोलून आपण स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा धुवून घ्यायचंय, कारण की त्याचा चीक जायला पाहिजे म्हणून. आता याचे आपण साल काढून घेऊयात. हे बघा असे पटकन साल निघतात गरम पाण्यात घातल्यामुळे. आणि एका स्वच्छ पाण्यामध्ये परत ते एकदा व्यवस्थित धुवून मग आपण फोडणीला घालूयात. आता मी सगळ्या गरांची साल काढून घेते बघा. असे सोलून घेतले काजू. हे बघा, ह्या साली बाजूला काढल्या. हे बघा, असे मस्त मोठे मोठे गर आहेत काजूचे. म्हणजे सुके काजू पण आपण फेकून नाही द्यायचे, आपण असे गर काढायचे आणि भाजी करायची. जराशी मेहनत आहे, पण ते छान लागते भाजी. आता आपण भाजी बनवूया. साहित्य सांगते आता तुम्हाला. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, थोड्याशा बारीक केल्यात दगडाने. हा कढीपत्ता, हा आमच्या झाडाचा आहे, फ्रेश कढीपत्ता. एक मोठा कांदा घेतलाय बारीक कापून. हळद घेतलीये, राई घेतलीये, मालवणी मसाला आहे, मीठ आहे आणि हे आपलं वाटण आहे. चिकनचं वाटण जे असतं, मी पहिला आपण व्हिडिओमध्ये दाखवलंय वाटण कसं करतात ते. कांदा, खोबरा, लसूण आणि आलं हे सगळं भाजून त्याचं वाटण केलेलं आहे. सुकं खोबरं घ्या किंवा ओलं खोबरं घ्या, तेही चालेल, दोन्ही पण चालतात. तर आता मी इथे तेल तापत ठेवलंय टोपामध्ये. आता आपण फोडणी घालूयात. तेल थोडं तापायला हवं. आता तेल चांगलं तापलंय टोपामध्ये. तर आता आपण आधी लसूण घालूयात, कढीपत्ता घालूयात आणि थोडी राई घालूया. हे चांगलं परतून घेऊ आपण. आता आपण कांदा घालूयात. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला परतून झालाय. आता त्यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून हळद घालूया. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार मसाला घालूया.
मालवणी मसाला. हा आम्हाला थोडं तिखट लागते भाजी, त्यामुळे मी थोडा जास्त टाकते, म्हणजे 2 चमचे तरी टाकलाय मोठा. आता हे चांगलं परतून घेऊया आधी. मसाला पण चांगला परतलाय. आपण त्यामध्ये आता वाटण घालूया. हे कांदा, खोबरा, लसूण आणि आलं चांगलं भाजून घेऊन त्याचं वाटण बनवलंय. हे वाटण घालूया आणि चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत जरासं परतून घेऊया आपण. आता वाटण चांगलं परतून झालंय बघा. तेल पण चांगलं सुटलंय. आता आपण त्यामध्ये हे काजू टाकूया आणि चांगले परतून घेऊयात. सगळा मसाला त्याला लागू दे. आता मसाला चांगला लागलाय भाजीला. आहे बघा, मस्त भाजी मिक्स झाली. काजूला सगळा मसाला व्यवस्थित लागलाय. आता त्यामध्ये आपण हवं तसं पाणी घालायचंय. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पातळ बनवा, जरा जाडसर हवी असेल तर थोडी घट्ट अशी बनवा. मी मीडियम बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं काजू आहेत तेवढंच पाणी घालणार आहे. थोडंसं म्हणजे 1 तांब्या भरून हा पाणी घातलंय मी. वाटपाचं राहिलेलं पाणी घातलं. आता ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. त्याआधी थोडं मीठ घालूया चवीनुसार. एक स्पून मीठ घातलंय. आता व्यवस्थित ढवळूया चांगलं. आता आपण या भाजीवर ताट ठेवूया आणि त्यावर थोडं पाणी घालूया. आणि आता ही भाजी चांगली 15 ते 20 मिनिटं बारीक गॅसवरती शिजवायची आपल्याला. आता अर्धा तास झालाय. आता आपण भाजी उघडून बघूया. त्याआधी मी 2दा चेक केला होता, शिजली नव्हती, म्हणून परत 5 मिनिटं ठेवली. पूर्ण अर्धा तास लागला भाजी शिजायला. हे बघा, चांगली शिजली आता भाजी. आपली भाजी रेडी आहे काजूची. आता ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे काजूची. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. आता काजूची झाली आहे तयार. आता परत मी विचारत हा बोल. आता काजूची भाजी रेडी आहे खाण्यासाठी. बोल. आता आता काजूची भाजी तयार झाली आहे. आता आम्ही खाणार. चपाती सोबत. धन्यवाद. धन्यवाद जी. आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि रेसिपीला सबस्क्राईब करा.